नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, प्रोफेसर दिनेश कदम पाटील सर या यूट्यूब चैनल वर महाराष्ट्रातील सर्व तमाम विद्यार्थ्यांचं सहर्ष हार्दिक स्वागत। विद्यार्थी मित्रांनो, आज सकाळीच आपण एक वीडियो टाकला होता आणि सांगितलं होतं की जाहिरात ही रात्री 12 वाजेपर्यंत उपलब्ध होईल आणि आता ती उपलब्ध झालेली आहे। मित्रांनो, 2019 पासून ज्या जाहिरातीची आपण अतिशय आतुरतेने वाट पाहत होतो तो म्हणजे DMER विभाग। कोविड काळापासून या DMER विभागाची जाहिरात येत आहे मित्रांनो, आणि अखेरीला तो वेळ आलेली आहे की जाहिरात प्रसिद्ध या ठिकाणी संकेतस्थळावर झालेली आहे। मित्रांनो, विविध संवर्गाचे पद आहेत आणि मोठ्या प्रमाणात पदसंख्या आहे। मित्रांनो, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि अद्याप जर चॅनल सबस्क्राइब केलं नसेल तर चॅनल त्वरित सबस्क्राइब करून ठेवा मित्रांनो, कारण महाराष्ट्रातील सरळ सेवा भरती आणि MPSC भरतीविषयी अपडेट देणारं एकमेव चॅनल ते म्हणजे प्रोफेसर दिनेश कदम पाटील सर हे यूट्यूब चॅनल आहे। स्टेनोग्राफरच्या सुद्धा आपल्या यामध्ये जागा आहेत मित्रांनो, विविध पदं आहेत, पाहूया त्याचा सविस्तर आढावा या ठिकाणी। मित्रांनो, तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल लास्ट भरती 2013-14 झाली होती मित्रांनो, त्यानंतर ती आत्ता होणार आहे 2023। संचालनालय वैद्यकीय शिक्षण आणि संशोधन मुंबई, दिनांक 10 मे 2023। जाहिरात, सरळ सेवेने परिचर्या तांत्रिक व अतांत्रिक संवर्गातील विविध पदांसाठी नेमणूक, ऑनलाईन स्पर्धा परीक्षा 2023। वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग मंत्रालय यांच्या अधीनस्थ शासकीय वैद्यकीय दंत व आयुर्वेदिक होमिओपॅथिक महाविद्यालय व संलग्नित रुग्णालयातील तसेच मानसिक आरोग्य केंद्र विभागांतर्गत गट क परिचर्या तांत्रिक व अतांत्रिक संवर्गातील रिक्त पदे भरण्याकरिता स्पर्धा परीक्षेसाठी अर्हता प्राप्त उमेदवारांकडून विहित नमुन्यात अर्ज मागविण्यात येत आहेत। उमेदवारांची शैक्षणिक अर्हता पदाचा तपशील शासनाच्या नियमानुसार संविधानिक आरक्षण व समांतर आरक्षण स्पर्धा परीक्षेचा पदनिहाय अभ्यासक्रम आणि अर्ज करण्यासाठी मार्गदर्शक सूचना इत्यादीची सविस्तर माहिती पुस्तिकेत नमूद करण्यात आलेली आहे। तर या ठिकाणी बघा मित्रांनो, माहिती पुस्तिका ऑनलाईन अर्ज करण्याला सुरुवात ही उद्यापासून 10 मे 2023 आणि शेवट दिनांक 25 मे 2023 असा असेल। मित्रांनो, सामायिक परीक्षा असेल, या सामायिक परीक्षेची दिनांक जे आहे www.med.edu.in या संकेतस्थळावर दिल्या जाईल। तर ओके मित्रांनो, आपण या ठिकाणी प्रमुख पद आणि त्यांची एकूण किती जागा आहे ते पाहूया। तर बघा, पहिलं पद आहे या ठिकाणी प्रयोगशाळा सहाय्यक आणि प्रयोगशाळा सहाय्यकाच्या एकूण जागा आहेत मित्रांनो या ठिकाणी 170 जागा आहेत। प्रयोगशाळा सहाय्यकाच्या 170 जागा। मित्रांनो, प्रत्येक पदाचा आणि कॅटेगरी जर सांगत गेलो तर व्हिडिओ खूप आपला मोठा होईल, त्यामुळं फक्त एकूण पदसंख्या आणि हेच सांगेल। ज्या विद्यार्थ्यांना ही जाहिरात पाहिजे असेल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा मोबाईल नंबर आहे, त्या मोबाईल नंबरला तुम्ही या ठिकाणी मला मेसेज करू शकता, सर DMER विभागाची जाहिरात पाठवा, मी तुम्हाला जाहिरात पाठवून देईल। मित्रांनो, तसेच मित्रांनो, आपण आपल्या राजमुद्रा अकॅडमी या ॲपवरसुद्धा ही जाहिरात ठेवलेली आहे। ॲपची लिंक याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्याला क्लिक करून तुम्ही ॲप डाउनलोड करू शकता आणि बॅच या ठिकाणी जाहिरात बघू शकता। मित्रांनो, तर या ठिकाणी बघा प्रयोगशाळा सहाय्यकाची 170 पदे आहेत। त्यानंतर बघा दुसरं पद जे आहे प्रयोगशाळा तंत्रज्ञ याच्या एकूण या ठिकाणी जागा आहेत मित्रांनो 112 जागा आहेत। 112 प्रयोगशाळा तंत्रज्ञ या पदाच्या मित्रांनो यामध्ये 112 जागा या ठिकाणी आहेत। मोठ्या प्रमाणामध्ये पदसंख्या आहे मित्रांनो, विविध 20 ते 22 संवर्गाची विविध पदे आहेत यामध्ये। ओके, त्यानंतर पुढचं पद आहे ग्रंथपाल पदासाठी बिलीफ लागते मित्रांनो, यासाठी एकूण पदे आहेत 12 ग्रंथपालची। स्वच्छता निरीक्षक यासाठी सॅनिटरी इन्स्पेक्टर नावाचा जो डिप्लोमा आहे तो झालेला असला पाहिजे आणि त्याच्या एकूण जागा आहेत 9 मित्रांनो। त्यानंतर ECG तंत्रज्ञ, ECG टेक्निशियन ज्याला म्हणतो आपण मित्रांनो, त्याच्या एकूण जागा आहेत 36 आणि ECG टेक्निशियनचा डिप्लोमा हा आपल्याकडे उपलब्ध आहे मित्रांनो। ECG टेक्निशियनच्या एकूण 36 जागा आहेत। त्यानंतर बघा आहारतज्ञच्या एकूण 18 जागा आहेत। औषध निर्माता फार्मासिस्ट, बिगेस्ट अपॉर्च्युनिटी इन द फार्मासिस्ट पोस्ट इन व्हेरियस स्टुडंट्स। तर बघा या ठिकाणी 159 जागा फार्मासिस्टच्या आहेत, 159 पदे ही फार्मासिस्टसाठी आहेत मित्रांनो, 159 औषध निर्माण अधिकाऱ्याच्या। विविध पदांचा संपूर्ण सविस्तर आढावा या ठिकाणी देणं शक्य नाही मित्रांनो, व्हिडिओ खूप मोठा होईल। जर कुणाला जाहिरात पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो माझा मोबाईल नंबर दिलेला आहे त्याला तुम्ही मेसेज करावं, जाहिरात पाठवा म्हणा, तुम्हाला पाठवून देण्यात येईल।
आठवं पद आहे बघा डॉक्युमेंटलिस्ट कॅटलॉगर प्रलेखाकार ग्रंथसूचीकार याच्या एकूण जागा आहेत 19. त्यानंतर समाजसेवा अधीक्षक याला एम एस सोशोलॉजी किंवा एम एस डब्ल्यू लागते मित्रांनो आणि याच्या एकूण जागा आहेत 83. पद क्रमांक 9 समाजसेवा अधीक्षक वैद्यकीय याच्या एकूण जागा आहेत 83. त्यानंतर ग्रंथपाल सहाय्यक सहाय्यक ग्रंथपालाच्या देखील एकूण जागा आहेत 16 मित्रांनो. त्यानंतर बघा व्यवसाय उपचार तज्ञ ॲक्युपेशन थेरपिस्ट व्यवसाय उपचार तंत्रज्ञ याच्या एकूण जागा आहेत 7. दूरध्वनी चालक टेलिफोन ऑपरेटर पद क्रमांक 12 संवर्गाचं नाव दूरध्वनी चालक याच्या एकूण जागा आहेत 17. त्यानंतर पद क्रमांक 13 महिला अधीक्षिका वॉर्डन वसतिगृह प्रमुख वसतिगृह अधीक्षिका स्त्री अधीक्षिका याच्या एकूण जागा आहेत 5. अतिशय सुंदर पोस्ट आहे मित्रांनो, ज्या मुलींचं बी एस डब्ल्यू किंवा एम एस डब्ल्यू झालेलं आहे त्यांना या पदाचा फॉर्म भरता येतो. पद क्रमांक 13 महिला अधीक्षिका. पद क्रमांक 14 अंधार खोली सहाय्यक एकूण पदं आहेत 10. अंधार खोली सहाय्यक एकूण पदं आहेत 10. क्ष किरण सहाय्यक एकूण पदे आहेत 23. सांख्यिकी सहाय्यक एकूण पदे आहेत 3. सांख्यिकी सहाय्यकाच्या 3 जागा, याला बी ए इकॉनॉमिक्स आणि त्यामध्ये स्टॅटिक्स हा पेपर असला पाहिजे तुमचं मित्रांनो. त्यानंतर बघा पद क्रमांक 17 दंत आरोग्यक दंत स्वास्थ्य आरोग्यक याच्या एकूण जागा आहेत 12. भौतिक उपचार तज्ज्ञ याच्या एकूण जागा आहेत 22. दंत तंत्रज्ञ याच्या एकूण जागा आहेत 6. पद क्रमांक 19. पद क्रमांक 20 सहाय्यक ग्रंथपाल याच्या एकूण जागा आहेत 11. पद क्रमांक 21 छायाचित्रकार नि कलाकार कलाकार नि छायाचित्रकार एकूण पदे 26. त्यानंतर पद क्रमांक 22 श्रवण मापक तंत्रज्ञ ऑडिओ व्हिज्युअल तंत्रज्ञ ऑडिओ मॅट्रिक तंत्रज्ञ एकूण जागा आहेत 4. पद क्रमांक 23 विद्युत जनित्र चालक जनरेटर ऑपरेटर एकूण जागा आहेत 6. त्यानंतर पद क्रमांक 24 नेत्र चिकित्सा सहाय्यक एकूण जागा 2. डायलॉसिस तंत्रज्ञ एकूण जागा आहेत 8. आणि यासाठी डायलॉसिस टेक्निशियन नावाचा डिप्लोमा लागतो मित्रांनो, तोसुद्धा आपल्याकडे आहे नांदेडला उपलब्ध. त्यानंतर पद क्रमांक 26 शारीरिक शिक्षण निर्देशक शारीरिक प्रशिक्षण निर्देशक याच्या एकूण जागा आहेत 3. शिंपी शिंपी पद क्रमांक 27 शिंपी एकूण जागा आहेत 15. त्यानंतर पद क्रमांक 28 सहाय्यक दंत तंत्रज्ञ एकूण जागा आहेत 4. डेंटल टेक्निशियन हा सुद्धा डिप्लोमा आपल्याकडे आहे मित्रांनो. त्यानंतर मोल्डन रूम तंत्रज्ञ एकूण जागा आहेत 3. पद क्रमांक 30 लोहार एकूण जागा आहेत 3. पद क्रमांक 31 वाहन चालक आणि वाहन चालकाच्या एकूण जागा आहेत 34. पद क्रमांक 31 वाहन चालक जागा 34. त्यानंतर गृहनी वस्त्रपाल गृहपाल लिनन कीपर एकूण जागा आहेत 16. श किरण तंत्रज्ञ एकूण जागा 3. सुतार एकूण पदे 13. त्यानंतर कातारी नि जोडारी याच्या एकूण जागा 7. अधिपरिचारिका सर्वाधिक जागा अधिपरिचारिका नर्सच्या या ठिकाणी आहेत मित्रांनो. 3974 महाराष्ट्रातली सर्वात मोठी मेगा भरती या ठिकाणी बघा अधिपरिचारिका 3974 पदाची जाहिरात. मित्रांनो 2019 पासून आपण कोविडच्या काळापासून या जाहिरातीची वाट पाहत होतो आणि तो दिवस या ठिकाणी आज उगवलेला आहे. आणि अधिपरिचारिकेच्या 3974 जागा आहेत. महाराष्ट्रातल्या तमाम महिलांना याचा या ठिकाणी माझ्या आया बहिणींना या ठिकाणी त्याचा फायदा होईल मित्रांनो. पुढे पाहूया या ठिकाणी पद क्रमांक या ठिकाणी बघा आता पद क्रमांक 32 उच्च श्रेणी लघुलेखक बृहन मुंबई बाहेरील पद एकूण जागा आहेत 2. उच्च श्रेणी स्टेनोग्राफरच्या हायर स्टेनोग्राफरच्या एकूण जागा आहेत 2. निम्न श्रेणी लघुलेखक जे आहेत या ठिकाणी 100 वरच्या जागा आहेत मित्रांनो 28. आणि स्टेनोटायपिस्टच्या एकूण जागा आहेत 37. स्टेनोग्राफरच्या विद्यार्थ्यांना मी वारंवार सांगत होतो, अरे जो बोलतो तो करूनच दाखवतो, तुम्हाला सकाळीच म्हटलं होतं जाहिरात येणार आणि डी एम ई आर विभागाची जाहिरात आली. गेल्या काही दिवसामध्ये लोक मला एड्यामध्ये काढू लागले आणि या ठिकाणी आता प्रत्यक्षात जेव्हा जाहिरात आली तेव्हा याचे छर्रे डिले होतील. तर बघा या ठिकाणी डी एम ई आर विभागाची स्टेनोग्राफर हायर स्टेनोग्राफरच्या 2 जागा, 100 वरच्या ज्या जागा आहेत निम्न
श्रेणी लघुलेखक जे आहे त्याच्या 28 जागा आणि लघुटंक लेखकच्या 37 जागा आहेत मित्रांनो. या व्यतिरिक्त बघा आयुष संचालनालय याच्या देखील जागा आहेत यामध्ये. अधिपरिचारिका 146, वाहनचालक 15, प्रमुख यांत्रिकी 1 पद, 20 तंत्री 1 पद, प्रयोगशाळा तंत्रज्ञ 11 पदे, आयुषच्या सुद्धा जागा यामध्ये ॲड आहेत. मिश्रक 10 पदे, वसतिगृह अधीक्षक 5 पदे, वसतिगृह अधीक्षक पुरुष 3 पदे, या ठिकाणी BSW किंवा MSW पाहिजे मित्रांनो. प्रयोगशाळा सहाय्यक 5 पदे, वरिष्ठ लिपिक 12 पदे, आहार तज्ज्ञ 1 पद, ग्रंथपाल 1 पद, त्यानंतर बघा सहाय्यक ग्रंथपाल 5 पदे, संग्रह पडताळक 2 पदे, क्ष किरण तंत्रज्ञ 2 पदे, क्ष किरण सहाय्यक 1 पद, सह संग्रहपाल 8 पद. मानसिक आरोग्य केंद्र पुणे यामध्ये सुद्धा डिपार्टमेंट जे आहे मानसिक आरोग्य केंद्र पुणे यामध्ये हायर स्टेनोग्राफरचं 1 पद आहे मित्रांनो. मित्रांनो या ठिकाणी पुणे, मुंबई आणि मानसिक आरोग्य केंद्र याच्या विविध DMERशी रिलेटेड असलेले जे काही विभाग आहेत त्यांच्या सर्व जागा आहेत या. तुम्ही कोणत्याही एका विभागामध्ये या ठिकाणी अर्ज करू शकता. उच्च श्रेणी लघुलेखक 1 पद, अधिपरिचारिका 3 पद, सहाय्यक ग्रंथपाल 1 पद. या ठिकाणी मित्रांनो वयोमर्यादा आणि इतर मुद्दे दिलेले आहेत. मित्रांनो जर सविस्तर तुम्हाला जाहिरात या ठिकाणी पाहिजे असेल तर मला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो मोबाईल नंबर दिलेला आहे त्याला तुम्ही क्लिक करू शकता आणि या ठिकाणी जाहिरात मागवू शकता मित्रांनो. मित्रांनो लक्षात ठेवा DMER विभागाच्या परिपूर्ण तयारीसाठी अद्याप जर तुम्ही राजमुद्रा अकॅडमी हे ऑनलाईन प्लॅटफॉर्म ॲप जर डाउनलोड केलं नसेल तर डाउनलोड करून घ्या, कारण निश्चितरित्या तुम्हाला याचा फायदा होणार. परीक्षा ही DMER विभागाची ऑनलाईन स्वरूपामध्ये होणार आहे मित्रांनो. पुढील व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण सविस्तर अभ्यासक्रमावर या ठिकाणी चर्चा करणार आहोत, पात्रता आणि अभ्यासक्रमावर. मित्रांनो ज्या विद्यार्थ्यांना आमच्या राजमुद्रा अकॅडमीच्या व्हॉट्सॲप ग्रुपला जॉईन व्हायचं आहे त्यांनीसुद्धा मेसेज करू शकता. शॉर्टपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. लक्षात ठेवा मित्रांनो महाराष्ट्रामध्ये सरळ सेवा पदभरती व MPSC पदभरतीविषयी अपडेट देणारं एकमेव चॅनल ते म्हणजे प्रोफेसर दिनेश कदम पाटील सर. अद्याप जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल त्वरित सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ही एक सुवर्ण संधी असेल. शॉर्टपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. थँक्यू.